श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो बरेच दिवस उलटून गेले होते मी खूप अस्वस्थ होतो खिशात एकही पैसा शिल्लक नव्हता घरची परिस्थिती खूप वाईट झाली होती काय करावे ते समजत नव्हते मी पैसे मिळवण्याचा खूप प्रयत्न केला पण त्याचा उपयोग झाला नाही मग नंतर मी हा मंत्र ऐकला आज हा मंत्र माझ्यासाठी खूप वरदवान ठरला आहे हा ज्या मंत्राने मी एक अतिशय श्रीमंत व्यक्ती बनलो आहे जर तुम्हालाही अचानक खूप धन हवे असेल तर हा मंत्र फक्त काही कामांसाठी ऐका पण हा मंत्र तुम्ही अर्धवार्षिक घेऊ नका त्याला नक्की धन प्राप्त होईल तुम्ही लवकरच या मंत्राचा पुरेपूर लाभ घ्या श्री स्वामी समर्थ महाराज प्रत्येकाची इच्छा सदैव पूर्ण करतो ही मनापासून प्रार्थना जर तुम्ही पैशांच्या कमतरतेत त्रासलेले असाल किंवा नोकरी व्यवसायात अडचणीत असेल तर स्वामी महाराजांच्या कृपेने आणि या मंत्राच्या सहाय्याने तुमच्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण होतील आज आम्ही तुम्हाला या श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक अतिशय चमत्कारिक आणि शक्तिशाली मंत्र सांगणार आहोत किंवा श्रवण केल्याने तुमच्या सर्व समस्या लवकरच दूर होतील आणि तुमचे घर सुख समृद्धीने आणि भरभराने भरून भर जाईल श्री स्वामी समर्थ महाराजांचा या मंत्राने खऱ्या मनाने एकशे आठ वेळा ऐका मंत्र नियमितपणे ऐकले ते तुमचे सर्व संकटे लवकरच दूर होतील हे सर्व स्वामीराया माझ्या प्रत्येक हृदयात तू वास करतो तुझ्या माझ्या हृदयात खरी सुखाशी इच्छा जागृत झाली आहे तो भक्तांचा त्यांच्या कर्मानुसार फळ देतो मी तुझ्या चरणे चरण गती पद करतो स्वामी भक्तांनी भक्तांना स्वामी महाराजांच्या या मंत्राचा जप केल्याने तुमच्या आत्मात एक संगना जप कि श्रवण केल्याने तुमसे सर्व समस्या दूर होते सरासर भक्त उसी न करता अपन ये मंत्राला करूया ओम श्री दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नम ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नम ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रिय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रिय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रिय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रिय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय स्वामी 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 समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरु श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरु गुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रिय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रिय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रिय श्रीस्वामि स्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ ी गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री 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 गुरुदत्तात्रिय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रिय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीस्वामि स्मर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रिय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रिय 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 श्रीस्वामि स्मर्थाय नमः ॐ श्री गुरु श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्री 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 श्रीगुरुदत्तात्रिय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रिय श्रीस्वामी स्मर्थाय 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 नमः

ॐ गुरु श्री गुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रेय श्रीस्वामी समर्थाय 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 नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रिय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रिय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रिय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीस्वामी स्मर्थाय नमः